मान्य श्री डॉक्टर अद्वय जी आबा साहेब हिरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक श्री हेमराज बांबरे, माजी संचालक शेतकी संघ मालेगाव व श्री नितीन निकम, संचालक शेतकी संघ मालेगाव, तसेच अद्वय आबा हिरे मित्र मंडळ व टायगर ग्रुप दाबाडी। महाराष्ट्र राज्यातील आदिवासी समाज गायरन गावठाण वनजमीन व इतर शासनाच्या जमिनीवर हक्क कायम करून आदिवासींचा मूलभूत हक्क शासन दप्तरी नोंद घेऊन आदिवासी बांधवांना अधिकृत अधिकार पत्राचे दस्तऐवज देऊन 7-12 नोंद करून घरपोच देण्यात यावा, यासाठी अनेक वर्षापासून आदिवासी समाज शासन दरबारी पाठपुरावा करीत आहे। तरी सुद्धा पुरोगामी महाराष्ट्र शासन आदिवासी बांधवांच्या निरक्षरता व अज्ञानाचा फायदा घेऊन आदिवासी बांधवांच्या मागणीस दाद देत नाही, म्हणून सन 1966 नियमानुसार गावोगावी गायरन गावठाण वनपट्टे व इतर जमिनीबाबत आदिवासी बांधवांना अद्याप न्याय मिळाला नाही, म्हणून सदर अध्यादेशाचे रेकॉर्ड पडताळणी करून पुनश्च अध्यादेश पारित करून संबंधित अन्यायग्रस्त आदिवासी बांधवांच्या नावाने अगर आदिवासींच्या रक्ताचे नातेसंबंधातील वंशज नातेवाईकांना सनदशीर मागणी 7-12 देऊन आहे। त्याच ठिकाणी शासकीय आवास योजनेचा लाभ तसेच शासनाच्या तत्सम मूलभूत योजनांचा लाभ देण्यासाठी संबंधित सक्षम अधिकारी यांना सक्तीचा कायम आदेश देण्यात यावे। वरील प्रमाणे मागण्यांसह महाराष्ट्रातील आदिवासी तो राहत असलेल्या आद्य परिस्थितीच्या जमिनी नियमाकुल करून राहत्या जागेवरच आवास घरकुल योजनेचा लाभ देण्यासाठी कुठलीही अट न लावता रहिवाशी हाच पुरावा ग्राह्य धरून पात्र ठरविण्यात यावे। तसेच गावातील पुढाऱ्यांकडे कब्ज असलेली गायरान व गावठाण जमीन यांची चौकशी करून कारवाई करण्यात यावी। तसेच गावचा कारभार शासनाच्या हाती असेल तर आदिवासी समाजावर अन्याय होणार नाही, जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत राज्यातील सर्व ग्राम पंचायत निवडणुका रद्द करण्यात याव्या। येत्या 2 महिन्यात आदिवासी समाजाला न्याय मिळाला नाही तर राज्याचे विधान भावना समोर उपोषण, शबरी माता भिल्ल आदिवासी विकास संस्था, महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष दीपक विठ्ठल बर्डे व सर्व कार्यकर्ते यांच्या वतीने करण्यात येईल। प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज साठी दीपक पवार चांदवड, धन्यवाद। याच प्रकारच्या बातम्या पुढेही आपल्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आमचा प्रबंधभूमी चॅनल सबस्क्राईब करा आणि या बातमीला जास्तीत जास्त शेअर करा।